వాళ్ళకి ఎటు మాజా కూడా అక్కడ సమోర్ అందులో ఇచ్చిన సమోర్ బాగా ఇక్కడే సమోర్ బాగా ఇక్కడే సమోర్ ఓకే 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 हनुमान जन्मस्थान असलेल्या अंजनेरी पर्वत त्र्यंबकेश्वर येथे हनुमान जयंती निमित्ताने अखंड भारतातील सर्वात मोठा हनुमान जन्मोत्सव महाआरती 16 दिनांक समोर बघा इकडे समोर अन्न अन्न शिवाजी महाराज आंबेडकरांना त्रिवार अभिवादन छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सातपूरमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये शिवजन्म उत्सव या ठिकाणी शिवजन्म उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी सात वर्षापासून या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन करून काम करत असतात त्यांना या सगळ्या समितीला मी शुभेच्छा दिली आता शिवजन्म उत्सव समितीचे अध्यक्ष अनिल कलास आणि कार्याध्यक्ष श्रीताई सर्व सन्माननीय पदाधिकारी यांना खरोखर खूप शुभेच्छा दिली की मी आता सर्व नाशिकमधून प्रमुख समितींना भेटून आल्यावर एक जाणवलं की सातपूरची सुद्धा शिवजन्म उत्सव समितीचे कार्यक्रम सगळ्यामध्ये चांगले कार्यक्रम आहेत अतिशय सुंदर असं नियोजन करून या ठिकाणी सर्व स्तरातील सर्व जाती धर्मांची माणसं जसं शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी 18 जातीला बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्याच पद्धतीनं सर्व 18 जातीला बरोबर घेऊन शिवजन्म उत्सव समिती या ठिकाणी काम करत आहे आणि सगळ्या सातपूरकरांना अतिशय शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनापासून जन्मापासून संपूर्ण जीवनाचा लघुपट अगदी या ठिकाणी दाखवला जातो अतिशय सगळे 8 दिवसाचे कार्यक्रम त्यांनी केले त्यांना खूप धन्यवाद आपल्याला सगळ्यांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो आणि कलाकार श्रीताईला माझ्या ताईला खूप दोघांनी सुंदर असं नियोजन केलं त्यांच्या सहकार्यांनी त्याच्यामध्ये नियोजन केलं त्यांना खूप धन्यवाद देतो सन्मान करायचा श्री शिवाजी कांडेकर
दिनेश बोरसे पटापट लवकर वरती यायचंय. त्या ठिकाणी श्री सुनीलजी बागुल साहेब यांच्या समितीच्या वतीने स्वागत. समोर ओके ओके ओवर दादा पुढे संपूर्ण सुजयंती उत्सव यासाठी उपस्थित राजकारण सर्व मान्यवर सांस्कृतिक सगळे आणि उपस्थित सर्व पदाधिकारी आज नाशिक शहरामध्ये सुजन्म उत्सव इतका जोरात साजरा केला गेला आहे असं एक मंडळ नाही किंवा एक गल्ली नाही तर तिथं उत्साहामध्ये आपला सण साजरा होतो. आणि त्यामुळे दरवर्षी जे मी बघत असतो मागच्या वर्षी जो झालेला आहे त्याच्यापेक्षा यावर्षी अजून चांगला होतो. आणि नाशिक शहराने ज्या दिवसापासून निर्णय घेतला आहे त्या प्रत्येकानी एक समिती स्थापन करायची आणि एक नाशिक रोड समिती, पंचवटी समिती, मध्य नाशिक समिती, सातपूर समिती, शिरको समिती आणि या समितीच्या माध्यमातून जनतेने इतका भरघोस पाठिंबा दिला आणि त्यामुळे चांगला चांगला देखावा आणि चांगला चांगला उत्सव साजरा करून आपल्याला हजारो लोकांना इथे एकत्र करून छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्यासाठी काय केलेलं आहे आणि हा सण आपण कसा साजरा करावा हे प्रेरणा या माध्यमातून आपल्याला मिळत असते. आज मी या समितीला शुभेच्छा देतो आणि सातपूरकरांना छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूर्णपणे आयुष्यामध्ये त्यांनी काय काय केलं आणि त्यामुळे आपण कसे स्वतंत्र झालो, स्वराज्य कसं मिळालं या प्रत्येकाला लहानातल्या लहान मुलांना किंवा मोठ्यातल्या मोठ्या माणसांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे यासाठी या समितीला मी विनंती करतो की तुम्ही यांच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मांडावा एवढं बोलतो आणि माझी दोन शब्द संपलो. जय हिंद जय महाराज. भंडी भाऊ सत्कार करायला अध्यक्ष काले आले सगळ्यांच्या मस्त येते आहो द्या शिवाजी महाराज जय भवानी Thank you.
बहिर्जी नाईक छान शोभा तुमच्या भावी राज्यातले हे गुप्त हेर बर तुमच्याशी खेळायला हे मावळी संगडी खोळामले राजे लवकर लवकर मोठे व्हा आणि शोभा मोठा गुमांच्या सारखा म्हणजे बादशहाचे जहागीरदार मराठ्यांच्या सर्वस्वाची माती करणाऱ्या या जुलमी सिंहासनापुढं तुम्ही गुडघे टेकवणार नाही नाही राजे तुमचा जन्म सूर्यकुळात झाला आहे तो या अंधाराची चाकडी करण्यासाठी नाही तुम्ही जर बादशहाचे मुजरेबाज हुजरे झाला तर मराठी मुलखातली सारी दैवत आपले सारे हात कपाळाला लावून रडत बसतील आणि म्हणतील पुत्र करंटा निपजला हे कोदंडधारी रामा माझ्या खांद्यावर चढा माझ्या हृदयात गडा माझ्या कानामागून लढा तुम्ही विजयी व्हा राजे उठा तुम्ही बंड करा शिवा साऱ्या देवदैवतांचे आशीर्वाद आहेत तुम्हाला मनात आणा तुम्ही कालचक्रालाही फिरवू शकाल औ साहेब तुमची इच्छा हीच तुळजा भवानीची आज्ञा हर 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 दही दिशात झंकार उठला तेज उधळित रवी विचारणार तुम्ही कोण नाही म्हणतो तुम्ही कोण पाटील ही मोगलाई नाही शिवशाही आहे शिवशाही ए माझा अरे बघ काय म्हणतोय बा म्हण शिवशाही अरे कुठली काढली रे शिवशाही आपल्या दहा बायकांचं दहा नवर तुमच्या शिवशाही संकट मातीत गाडतो हलक्या ताशे वाजवे कुठल्या खमेंडीत बोलतात पाटील अरे जा लय पाहिले आणलं सदरेला
उद्या मध्यरात्रीच्या काळोखात आमचा छापा सुप्यावर पडेल. जर मामा युद्धाला उभे राहिले तर गोळ्या घाला त्यांना, आणि हाती जिवंत गवसले तर मनामनाच्या बेड्या ठोका त्यांच्या हातापायात. होती मध्यानची रात, उठली मार. सर्वांचे सातपूर शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष अनाथाने स्वागत करतो. सोबत उपस्थित जनगीतार सभासद राजकीय सामाजिक क्षेत्रातील नेतृत्व विविध मंडळे त्यांचे पदाधिकारी प्रिंट मीडिया त्यांचे प्रतिनिधी सातपूर पुरुष एजेंटचे सर्व पदाधिकारी व कर्मचारी तसेच सर्व शिवभक्तांचे स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सातपूर शिवजन्मोत्सवाचे आगळेवेगळे स्थान आहे. 12 पलुकेदार 18 पगड जाती एकत्र येऊन हा उत्सव आनंदाने साजरा करत असतात. हीच परंपरा या वर्षी देखील कला क्रीडा आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन समिती आपल्या समोर आली. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला या समितीचा अध्यक्ष होण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपले सर्वांचे आभार. आणि याच